नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपीच्या गोव्यात डावळल्या मुसक्या। जिल्ह्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न, संदेश पारकर यांचा आरोप। आणि दुचाकीच्या नादात कार गेली ओळात, दोडामार्गीतील प्रकार। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणातील जैवविविधतेने समृद्ध असणाऱ्या व निसर्ग संवर्धनाची परंपरा जपणाऱ्या अणसूर गावातील पुरातन कालीन नैसर्गिक झऱ्याचं वाहून जाणारं पाणी साठवण्याच्या उद्देशानं लोकसहभागातून वनराई बंधारा बांधण्यात आला। मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विविध उपक्रमातून अणसूर ग्रामपंचायत हिरिरीने भाग घेताना दिसत आहे। पाहूयात। अणसूर गावामध्ये जैवविविधतेने नटलेल्या सुंदर निसर्गरम्य डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं जैन मंदिर आहे। आणि या मंदिराच्या समोरच वर्षाच्या 12 महिने वाहणारा नैसर्गिक झरा आहे। या परिसरात मोठ्या प्रमाणात आंबा काजू बागायती आहेत। तसंच गावात भात शेती मोठ्या प्रमाणात करण्यात येते। या ठिकाणचं क्षेत्र सिंचनाखाली आणून शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा देण्याच्या उद्देशानं अणसूर ग्रामपंचायतच्या वतीने वनराई बंधारा बांधण्यात आला। नमस्कार। आज वेंगुर्ला अणसूर ग्रामपंचायत मला वाटतंय पहिला प्रथमच असेल मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान वेंगुर्ला तालुक्यात किंवा जिल्ह्यात हे पहिलं अभियान राबवलेलं आहे असं मला वाटतंय। तसंच आज हे सर्व ग्रामस्थ आज जैन मंदिर म्हणजे आज गावातून कमीत कमी एक 2-3 किलोमीटर अंतरावर रानवनात मंदिर आहे। तसंच इथे एक पाण्याचा एक स्रोत म्हणून इथे एक झरा वाहतो। एक 2-4 महिने तरी हा पावसानंतर झरा वाहतो। तसंच त्याचं एक पाणी साठा जर साठवला तर म्हणजे गाई गुरं म्हणा, रात्रीचे वन्य जनावरं असे त्याचा उपयोग होऊ शकतो। तसेच इथे बागायती मोठ्या प्रमाणात होते, आंब्याची म्हणा काजूची म्हणा, त्याला पण याचा फायदा भरपूर होणार आहे। चांगल्या प्रकारे इथे ग्रामस्थ म्हणा, हे आमचे सरपंच सत्यविजय गावडे यांनी खरोखरच चांगल्या प्रकारे याचा आयोजन करून चांगली एक योजना राबवलेली आहे। खरोखरच त्यांचे पण धन्यवाद। मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा मुख्य उद्देश लोकसहभागातून हे अभियान राबवायचं आहे आणि त्याची सुरुवात ग्रामपंचायतच्या वतीने वनराई बंधारा घालून करण्यात आली। या अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच अशा प्रकारे बंधारा बांधण्याचं काम अणसूर ग्रामपंचायतनं केलं आहे। नमस्कार, मी अणसूर ग्रामपंचायत सरपंच सत्यविजय गावडे, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग। आज आमच्या अणसूर गावामध्ये जैवविविधतेने नटलेला असा सुंदर असा गाव आणि या सुंदर गावामध्ये देव सातेरी देव काळोबा, तसंच त्याचा एक घट्ट म्हणून आमचं हे जैन मंदिर। इथे सुंदर अशा ह्या वनामध्ये असं वसलेलं हे आमचं जैन मंदिर हे आमचं एक धार्मिक स्थळ आहे आणि आमचा गावसुद्धा एक धार्मिक म्हणून ओळखला जातो। या गावाचं मुख्य वैशिष्ट्य आणि मुख्य व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय आहे। इथे शेतीमध्ये आंबा काजू तसंच विविध प्रकारची इथं पिकं घेतली जातात। तसे भात हे मुबलक प्रमाणात घेतलं जातं आणि मुख्य उद्देश म्हणजे आम्ही आज इथे हा वनराई बंधारा बांधण्यामागचा एकच उद्देश आहे की हे पाणी अडवून एक या जैन मंदिरासमोर एक बारमाही वाहता झरा आहे आणि हे असं खळखळ वाहणारं पाणी आहे आणि हे पाणी आम्ही अडवून या 480 हेक्टरचं असं आमच्या वसलेलं असं हे गाव आहे आणि या 480 हेक्टरमध्ये
आमच्या मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि हे 400 हेक्टर जे क्षेत्र आहे ही पाणी अडवल्याच्या नंतर हे सगळं सिंचनाखाली येण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत आणि ह्याचा मोठ्या प्रमाणात आमचे आंबा बागायतदार म्हणा किंवा काजू व्यावसायिक म्हणा यांना मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होणार. तसंच आमचं उन्हाळी शेतीसुद्धा बारमाही केली जाते. त्याच्यामध्ये चवळी म्हणा, मूग, तसंच उडीद, कुळीद, मिरची, नाचणे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात केले जातात. त्याचासुद्धा ह्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणात उपयोग होणार आहे. तसंच आमचे ह्या वन्य प्राणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात जंगल आहे त्याच्यामध्ये वन्य प्राणी आहेत. त्या वन्य प्राण्यांसुद्धा याच्या मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होऊ शकतो. तसंच आपली गुरं शेतकऱ्यांची गुरंसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना त्याचासुद्धा उपयोग घ्यायचा. तसंच हे मंदिर जे आहे त्या मंदिरासाठी इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि या पर्यटकांना एक आकर्षण म्हणून हे एक इथे तलाव म्हणून त्यांना आंघोळीसाठी म्हणा किंवा अन्य याच्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. म्हणून आम्ही हे आमचं सकाळपासून आमचं आता मुख्य उद्देश म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे आणि या भागाचा मुख्य उद्देश आहे की लोकसहभागातून हे आणि श्रमदानातून कामं करायची आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमच्या गावातले सगळे युवक आणि समजे जे ग्रामस्थ आहेत ते एकवटून हे काम हिरिरीने करतायत. आता सकाळपासून 8 वाजल्यापासून आम्ही ह्या बंधाऱ्याला सुरुवात केली. आता संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले तरी आमचे ग्रामस्थ न थकता एकजुटीने हे काम करून आम्ही हा बंधारा आज पूर्ण केलेला आहे आणि ह्या पाण्याचा उपयोग संपूर्ण आमच्या गावाला होऊ शकतो आणि असेच आम्ही अजून नवीन उपक्रम किंवा बंधारे आम्ही घालून या पाण्याचा स्रोत वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हे पाणी बंधारे घातल्यामुळे हे पाणी जमिनीमध्ये मुरून मुबलक प्रमाणात पाण्याचा स्रोत गावामध्ये वाढू शकतो आणि त्याप्रमाणे प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी पाणी जो झरा होता तो इथे काही सुरक्षा नसल्याकारणाने पाणी पूर्णपणे वाहून जात होतं. त्याचा कोणालाच काही उपयोग होत नव्हता. पण त्याचा आम्ही आता उपयोग मोठ्या प्रमाणात होण्यासाठी आम्ही हा बंधाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. माझ्या माहितीनुसार संपूर्ण जिल्ह्यात वनराई बंधारा मला वाटतं हा प्रथमच आम्ही घेतलेला आहे. अजून अशी योजना कुठे राबवली गेली नाही आहे आणि ह्या बंधाऱ्यामुळे जास्तीत जास्त फायदा हा आमच्या गावासाठी निश्चितच होऊ शकतो. हायवेवर वारंवार होत असलेले अपघात आणि अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा यावर संदेश पारकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय महामार्ग ही एक गंभीर समस्या ही जिल्हावासियांसाठी आणि जे या महामार्गावरनं ये जा करताय यांच्या जीवाशी हा खेळण्याचा प्रकार गेली 10 ते 15 वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू आहे. खरं तर याबाबत जिल्हा शिवसेनेनं अनेक आंदोलनं, अनेक मोर्चा या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये काढण्यात आलेले आहेत. पण कुठलाही फरक या आंदोलनाचा या सगळ्या प्रशासन यंत्रणेवर, सरकारी अधिकाऱ्यांवर, पोलीस यंत्रणेवर, ठेकेदार, सत्ताधारी नेते यांच्यावर कुठलाही परिणाम या जनतेच्या आक्रोशाचा, जनतेच्या संतापाचा या ठिकाणी होताना दिसत नाही. कारण ज्या पद्धतीनं ज्यावेळी अपघात होतात त्यावेळी ज्या संतप्त प्रतिक्रिया जनतेच्या, लोकप्रतिनिधींच्या निर्माण होतात आणि या प्रतिक्रियेतनं ज्यावेळी ही काल झाराप येथे दुर्दैवी घटना झाली, अपघात झाला, त्यावेळी आमदार वैभव नाईक तातडीनं त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारला आणि ऍक्शनवर रिएक्शन ही त्या ठिकाणी साहजिक आहे, योग्य आहे. पण खरं तर ज्या प्रश्नांकडे सरकारने, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी ज्या प्रश्नावर लक्ष दिला पाहिजे होता त्याच्यावर निर्णय करणं गरजेचं होतं. पण ते न करता या जिल्ह्याचं नेतृत्व आमदार
वैभव नाईक यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला। खरं तर या गुन्हा दाखल करण्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे। त्यांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा ऍक्ट त्या ठिकाणी लावणं, महाराणीचा खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करणं, अशा पद्धतीनं आपण वैभव नाईकांवर गुन्हे दाखल करून जो राष्ट्रीय महामार्गाचा जो भ्रष्टाचारी कारभार आहे हा कारभार आपण त्या ठिकाणी लपवू शकत नाही। उलट जे काय त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष सिंधुदुर्गाची जी हद्द आहे खारेपाटण ते बांदा या परिसरामध्ये गेल्या 10-15 वर्षामध्ये जे अपघात झाले, जे अनेक लोक मृत्युमुखी पडले, अनेकांना त्या ठिकाणी इजा झालेल्या आहेत, काही अवयव अनेक लोकांचे त्या ठिकाणी निकामी झालेले आहेत, अनेक वाहनांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे। याबाबतचा मात्र कुठलाही ठोस निर्णय त्या लोकांना जो मोबदला हवा होता, त्यांना जी मदत हवी होती, त्यांचं जे पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, हे त्या ठिकाणी कुठेही झालेलं नाही। आणि मग या सगळ्या भ्रष्टाचाराला जे अधिकारी जबाबदार आहेत या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली का? यांच्या कारभाराबद्दल त्या ठिकाणी विचारणा झाली का? किती अधिकारी निलंबित झाले? किती अधिकाऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केले? माझं तर म्हणणं असं होतं की ज्यावेळी अपघात होतो, ज्यावेळी एखाद्याचं घर बेचिराग होतं, त्याच्या घरातला करता कुटुंबाचा प्रमुख किंवा एखादी महिला अपघाताच्या माध्यमातून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडते किंवा तिचे अवयव निकामी होतात किंवा इजा होते, नुकसान होतं, त्यावेळी त्या ठिकाणी आपण कुठलीही त्यांना त्या ठिकाणी भरपाई देत नाही। आणि हे जे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांवर कुठली कारवाई आतापर्यंत केली हे गेल्या 10 ते 15 वर्षामधल्या त्या सगळ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला ही माहिती या अधिकाऱ्यांनी द्यावी, पोलीस यंत्रणेने द्यावी। शनिवारी मध्यरात्री सरमळे नांगरतास येथे बिबटा भक्ष्याच्या शोधात थेट अंगणात आलाय। येथील सकाराम माधव यांच्या घराच्या अंगणात हा बिबट्या येऊन गेल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालंय। भरवस्तीत असणाऱ्या घराच्या अंगणात असणाऱ्या सीसीटीव्हीमध्ये या बिबट्याचा मुक्त संचार कैद झालाय। अंगणात असणाऱ्या 2 कुत्र्यांची शिकार करण्यासाठी दबक्या पावलाने येणारा बिबट्या पाहताच दोन्ही कुत्र्यांनी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली। हा आवाज ऐकून सकाराम माधव बाहेर आले असता दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तेथून रूम ठोकली। समोर अचानक बिबट्याला पाहताच माधव हेही घाबरून गेले। सरमळे नांगरतासवाडी हा भाग जंगलमय असल्यामुळे जंगली जनावरांचा आवार असतोच, मात्र थेट प्राणी मानवी वस्तीत घुसत असल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे। वन खात्याने योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी आता जोर धरत आहे। नॅशनल हायवेवरती फक्त कामांसाठी कामं काढली जात आहेत। या सगळ्यांमागचा सूत्रधार कोण असा सवाल करत
भ्रष्टाचाराच्या मार्गाने पैसे मिळवायचे आणि जिल्ह्यातील जनतेला फक्त विकासाचे गाजर दाखवायचे असा आरोप संदेश पारकर यांनी केला आहे. पाहूयात. उलट माझं असं म्हणणं, हायवे झाल्यानंतर मोठे अपघात झाले, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपघात झाले. कधी थांबणार आहे? म्हणजे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना, सरकारी यंत्रणेला लोकांचे जीव घेण्याचा परवाना त्या ठिकाणी दिलेला आहे का या हायवेच्या माध्यमातून? उलट माझ्या जिल्हावासियांनी ज्यावेळी नॅशनल हायवे होणार आहे ही भूमिका सरकारने घेतल्याच्या नंतर सगळ्या जमीनदारांनी पहिली जमीन दिली. मोबदला कधी मिळेल, काय प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळेल, काय याचा काही विचार केला नाही की माझ्या जिल्ह्याचा विकास होतोय, हायवे कुठेतरी होतोय. सगळ्यांनी जिल्हावासियांनी एकमुखी त्या जमिनीचा ताबा दिला. अद्यापही त्यांना भूसंपादनाचा मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाही. अनेक ब्रिज आजही बंद आहे. मी आता त्या ठिकाणी झारापचा तो विषय झाला, तुमच्या पावशी मधला विषय आहे, उमरमळामध्ये विषय आहे, कसालमध्ये शिक्षण संस्था आहे, आरोग्य विभागाचं केंद्र आहे. शेकडो मुलं त्या हायवेनं त्या ठिकाणी पास होतात. अनेक मुलांचे अपघात त्या ठिकाणी होतात. अनेक कसालच्या लोकांनी अनेकदा आंदोलन केलं. कुडाळ तालुक्यातल्या जनतेनं सातत्यानं आंदोलन केलं. जिल्हावासियांनी सातत्यानं आंदोलन केलं. काय निर्णय झाला? म्हणजे या सगळ्या सरकारी यंत्रणेनं जनतेला त्या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. म्हणजे काही त्या ठिकाणी जनतेवर आम्ही अत्याचार करू, कुठलाही त्या ठिकाणी भ्रष्टाचार करू, आमचं त्या ठिकाणी कोणी वाकडं करू शकत नाही, ही भावना ही या सगळ्या यंत्रणेची या ठिकाणी झाली. माझं म्हणणं आहे, आमदार वैभव नाईकांवर गुन्हा दाखल करताना पोलीस यंत्रणेनं कुठलाही न विचार करता गुन्हा दाखल केला. मग गेल्या 10-15 वर्षामध्ये जे या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांची चौकशी झाली, त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी झाली, त्यांच्यावर कुठं गुन्हा दाखल झाला का? गुन्हा दाखल होत नाही. माझं तर म्हणणं आहे, जिथं जिथं अपघात झाला, हा अपघात झालेला आहे हा राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांमुळे, या सगळ्या खात्यामुळे झालेला आहे. आणि म्हणून यांच्यावर त्या ठिकाणी सदोष मनुष्यबळाचा गुन्हा हा त्या ठिकाणी तातडीनं दाखल झाला पाहिजे. ते करा. 2-4 अधिकाऱ्यांना पहिलं त्या ठिकाणी निलंबन करा, त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. कोण करतंय टेंडरिंग? सातत्यानं या नॅशनल हायवेवर फक्त कामासाठी कामं काढली जात आहेत. आपण बघितलं, बांद्यापासून खारेवाटणपर्यंत रस्त्याची कामं चालू आहेत. कोण देते कामं? कुठं होतात टेंडर? काय त्याचे दर? किती त्या ठिकाणी अभावाने काम दिलं जातं? कोण ठेकेदार आहे? कोण सूत्रधार आहे? या सगळ्या मागचा आहे कोण सूत्रधार? लोकांच्या जीव घ्यायचे, भ्रष्टाचाराच्या मार्गाने त्या ठिकाणी पैसे मिळवायचे आणि जिल्ह्याच्या विकासाची गाजरं जनतेला दाखवायची. माजी आमदार वैभव नाईक यांच्यावरती अॅट्रॉसिटी व मारहाणीचा गुन्हा दाखल करून जिल्ह्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संदेश पारकर यांनी केला आहे. पाहूयात. जो आवाज उठवतो त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे, त्याला दाबण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्ही जो भ्रष्टाचार करताय, तुम्ही जे लोकांचे जीव घेताय, बळी घेताय, त्याच्यावर जनतेनं शांत राहायचं. त्यामुळे याबाबत शिवसेनेची भूमिका आग्रही आहे. नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी, या सरकारनं आणि पोलीस यंत्रणे एकतर्फी त्या ठिकाणी भूमिका घेऊ नये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेवर जो सातत्यानं अन्याय होतो, अपघाताच्या माध्यमातून असेल, मध्यंतरी एक धाडस टोल बसवण्याचं धाडस केलं होतं, तो सुद्धा टोल शिवसेनेच्या माध्यमातून, व्यापारी संघटनेच्या माध्यमातून रद्द करण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे सुविधा द्यायच्या नाही, रस्त्यांवरचे खड्डे त्या ठिकाणी भरायचे नाही, कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करायची नाही. मात्र ठेकेदारांच्या माध्यमातून सरकारी तिजोरीमध्ये लूट करायची. आणि म्हणून
यापुढे कितीही तुम्ही त्या ठिकाणी आमदार वैभव नाईकांवर गुन्हे दाखल करा, लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करा, म्हणून तुमचा जो भ्रष्ट कारभार आहे हा भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी कुठेही लपणार नाही. हे सत्य जे आहे जनतेच्या समोर आहे. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. राष्ट्रीय महामार्गचे जे जबाबदार अधिकारी आहेत, जे सत्ताधारी नेते आहेत, जे ठेकेदार आहेत, यांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी आणि एक चांगला दर्जेदार हायवे या जिल्हावासियांसाठी त्या ठिकाणी निर्माण करावा. आणि त्याचबरोबर आजच शिवसेना कुडाळ मालवण तालुक्याच्या वतीनं कुडाळ पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की आमदार वैभव नाईकांवरचा गुन्हा आपण त्या ठिकाणी रद्द करावा. जो ऍट्रॉसिटी ऍक्ट लावून जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्या ठिकाणी मागे घ्यावा. आणि जो एक उन्मत्त अधिकारी कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके हे जे काही बेजबाबदार अधिकारी आहेत, जे सातत्यानं जनतेच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही, एका अरेरावीमध्ये एका गुरमीमध्ये सातत्यानं ते त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचे अधिकारी जे मुजोर आहेत, या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तातडीनं या जिल्ह्यातनं त्यांची बदली करावी आणि कार्यक्षम जे या जिल्हावासियांना न्याय देऊ शकतील, या राष्ट्रीय महामार्गातला भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबेल, ठेकेदारांची जी मस्ती आहे ती मस्ती त्या ठिकाणी नाहीशी होईल. ही शिवसेनेची भूमिका आहे. आणि म्हणून आमदार वैभव नाईकांना आपण ते एका माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आजही ते एक जिल्ह्याचं तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून जर त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व थांबवण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर ते नेतृत्व त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. त्याच ताकदीनं पूर्ण शिवसेना पुन्हा एकदा त्या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष तर त्या ठिकाणी करेल, कायदेशीर संघर्ष तर त्या ठिकाणी राहील, पण अशा पद्धतीनं काम करण्याची हिंमत ही अधिकाऱ्यांची होणार नाही. अशा परिस्थितीची भूमिका शिवसेनेची या पुढच्या काळामध्ये राहील. आणि म्हणून मी राष्ट्रीय महामार्ग असेल, सत्ताधारी असतील, ठेकेदार असतील, या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा. हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे. अवैध दारू विक्री विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. याचाच भाग म्हणून 3 ऑक्टोबरला राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सिंधुदुर्ग यांनी सावंतवाडी तालुक्यात मोठी कारवाई करत 16,29,000 रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि 2 वाहनं जप्त केली आहेत. भरारी पथकानं सापळा रचून 2 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये तपासणी केली. या कारवाईत 2 वाहनांमधून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीचा दारूसाठा हस्तगत करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 4,29,000 रुपये किमतीचे गोवा बनावटीच्या विविध ब्रँडचे एकूण 45 बॉक्स मद्यसाठ्याचा समावेश आहे. यासह अवैधरित्या दारूची वाहतूक करण्यासाठी वापरलेली वाहनंही जप्त करण्यात आली आहेत, ज्यांची अंदाजित किंमत 12 लाख रुपये आहे. या प्रकरणी सांगली येथील दत्तात्रय भीमराव बनगर आणि कोल्हापूर येथील गजानन पाटील या 2 संशयित आरोपींविरोधात दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोडामार्गमधून भिडशीच्या दिशेने जाणारी कार अचानक समोरून येणाऱ्या एका मोटरसायकलला चुकवण्याच्या नादात थेट ओहळात गेली. यामध्ये चालकाला किरकोळ दुखापत झाली असून कारचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. पाहूयात. सुदैवानं या कारमध्ये फक्त चालक होता. त्याला झालेली किरकोळ जखम वगळता कारचं नुकसान झालंय. ही कार भिडशी येथील एका युवकाची असल्याचं समजतंय. कार चालकाला येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करून त्यानंतर घरी सोडण्यात आलं.
किरवडे कुडाळ येथून बेकायदेशीर आणि निर्दयीपणे गोवंश वाहतूक करण्याचा प्रयत्न सावंतवाडी पोलिसांनी कोलगाव इथं उधळून लावला आहे. किरवडे कुडाळ येथून बेकायदेशीर आणि निर्दयीपणे गोवंश वाहतूक करण्याचा प्रयत्न सावंतवाडी पोलिसांनी कोलगाव इथं उधळून लावला. या प्रकरणी पोलिसांनी वाहन चालकासह एका 64 वर्षीय व्यक्तीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बोलेरो मॅक्सी वाहनातून रघुनाथ जाधव आणि चालक सागर गुरव हे दोघे 2 गायी आणि त्यांची अवघी 7 दिवसांची 2 वासरं यांची विनापरवाना वाहतूक करत होते. पोलिसांनी कोलगाव येथे केलेल्या तपासणीत ही वाहतूक किरवडे कुडाळ मार्गे बुदरगड येथे जात असल्याचं निष्पन्न झालं. जनावरांची वाहतूक करताना प्राण्यास निर्दयीपणे वागवणं या कायद्याचं उल्लंघन केल्याचा आणि कोणत्याही प्रकारचा आवश्यक परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी रघुनाथ जाधव आणि चालक सागर गुरव यांच्यावरती प्राण्यास निर्दयीपणे वागवणे आणि विनापरवाना वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे. गोवंश वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले बोलेरो मॅक्सी वाहन जप्त केलं आहे. जप्त करण्यात आलेल्या 2 गायी आणि 2 वासरं यांची पुढील चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांना जवळच्या गोशाळेत सोडण्यात आलं आहे. एका चिरेखाणीत काम करणाऱ्या 19 वर्षीय महिलेवरती त्याच चिरेखाणीतील कामगारानं 3 ऑक्टोबरच्या रात्री बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या गुन्ह्यात मुख्य आरोपी फरार झाला होता. या मुख्य आरोपी सावंतवाडी पोलिसांनी गोव्यातून रात्री उशिरा ताब्यात घेतला आहे. एका चिरेखाणीत काम करणाऱ्या 19 वर्षीय महिलेवरती त्याच चिरेखाणीतील कामगारानं 3 ऑक्टोबरच्या रात्री बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या गुन्ह्यात मुख्य आरोपी फरार झाला होता. या मुख्य आरोपीस सावंतवाडी पोलिसांनी गोव्यातून रात्री उशिरा ताब्यात घेतलाय. दरम्यान पाळत ठेवून मदत करणाऱ्या दुसऱ्या कामगारावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेच्या तक्रारीवरून सावंतवाडी पोलीस ठाण्यात दोन्ही कामगारांवर बलात्कार आणि बलात्कारास मदत केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा मुख्य आरोपी थॉमस पा याला रात्री पोलिसांनी गोवा राज्यातून ताब्यात घेतलाय. पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर यांच्या पथकानं ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुळीक अधिक तपास करत आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपीच्या गोव्यात आवळल्या मुसक्या. जिल्ह्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न, संदेश पारकर यांचा आरोप. आणि दुचाकीच्या नादात कार गेली ओळात, दोडामार्ग येथील प्रकार. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.